होतं, निर्लोभी जीवन ज्यांचं होतं. नव्हे नव्हे माणसातला देव जो होता ते श्रीमंत, गुणवंत, रूपवंत, नीतिवंत, चारित्र्यवंत, ज्ञानवंत, निष्ठावंत, संत, ग्रंथ, स्वतः भगवंत असे बाळूमामा. जगातले कितीही विशेषण त्यांच्या नावापुढे लावा ते कमी पडतायत, कमी पडतायत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ज्या ज्या ठिकाणी जाऊ त्या त्या ठिकाणी हजारो समाज जमलेला असतोय, हजारो समाज. आज एकाच वेळी आज एकाच वेळी कमीत कमी 10 ठिकाणी कीर्तन चालू असतील, 10 ठिकाणी कीर्तन चालू असतील. कोणाचा जयघोष? फक्त आणि फक्त बाळूमामाच्या नावाचा जयघोष. हे कोण आहेत? हे माणसातले देव आहेत, माणसातले देव. आपल्याला माणसात माणूस पाहायला मिळत नाही. बाळूमामांचा विचार केला तर त्यांच्या अंतःकरणात देव पाहायला मिळतो. इथं आलेल्या प्रत्येकाला प्रचिती काही ना काही आलेली आहे, काही का होईना प्रचिती प्रत्येकाला आलेली आहे. कारण तितक्या शुद्ध सात्विक भावानं ज्यांनी या महान भगवत भक्ताची सेवा केली, अरे त्याच्या संसाराचं गोकुळ झालं रे राजा, गोकुळ झालं. जाग्या जाग्याचा महिमा, जाग्या जाग्याचा महिमा, गोकुळ वसविल रे रामा, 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 गोकुळ वसविल रे रामा. जाग्या जाग्याचा महिमा, जाग्या जाग्याचा महिमा, महिमा बाळूमामाचा महिमा, बाळूमामाचा महिमा, बाळूमामाचा महिमा, महाराजांचा अभंग आहे ना, जाग्या जाग्याचा महिमा, गोकुळ वसविले रे रामा, गोकुळ वसविले रे रामा. ज्या ज्या गावात मामांची सेवा घडली, ज्या ज्या गावातल्या लोकांनी तन मन आणि धनानं मामांची सेवा केली, महाराज त्या गावाचं गोकुळ झालंय, गावाचं गोकुळ. दूध घालण्याचा कार्यक्रम आहे, उद्याला कोणी आडवं जाऊ नका, दर्शन बारी बंद आहे. जगात असं दुसरं व्यक्तिमत्वच नाही, न भूतो न भविष्य, असं महान व्यक्तिमत्व. आणि त्या महान भक्ताची सेवा आपल्या हाती राजा हो. आपण भाग्यवान भाग्यवान आहोत. म्हणून तर प्रथमतः फणशिरस गावाच्या समस्त भाविक भक्तांच्या नियोजक, संयोजक, आयोजक जे जे काही भक्त मंडळी या ठिकाणी सेवा करतायत, स्त्री असो, पुरुष असो, तरुण असो, वृद्ध असो, एखादा बालक असो, आणि तनमन धनानं इथं मामांची सेवा करतात, मामांच्या भक्तगणांची सेवा करतात, मामांच्या मेंढी मातीची सेवा करतात. त्या सर्वांच्या चरणावरती मी नाक घासून नतमस्तक होतो, साष्टांग प्रणिपात त्यांच्या चरणावरती करतो राजा हो. आणि सेवेला घेतलेल्या अभंगाचं चिंतन करण्याकरता उपलब्ध होतो. विठाला विठाला.